पाणी वळवलं पाहिजे. असे अनेक प्रकल्प जे आहेत हे अनेक मी त्याच्या डिटेलमध्ये जात नाही, मगाशी बोललो आहे मी. त्यामुळे एक त्याचं या सर्व जे काही कार्यक्रम आम्ही किंबहुना हे उपक्रम जे सुरू केलेलं आहे याचा आढावा देखील वॉर रूमच्या माध्यमातून आम्ही घेणार आहोत, जेणेकरून जो काही बॅकलॉग सगळे लोक म्हणतात तो भरून काढण्याचा पूर्ण प्रयत्न महाराष्ट्र सरकार करेल. हा कार्यक्रम तसा 15 मिनिटात आटोपता घेण्यात आलेला आहे. आता हा मराठवाड्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचाच प्रकार आहे. कारण भारत स्वतंत्र झाल्यानंतर 1 वर्ष 1 महिना 2 दिवसानंतर मराठवाडा स्वतंत्र झालेला आहे आणि त्याच्यासाठी 15 मिनिटाचा वेळ दिलेला आहे. आणि ज्या घोषणा केल्या माननीय मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या जुन्याच घोषणा आहे. यातले बरेच काम चालू आहे. नवीन एकही या विषयात त्यांनी घोषणा या मराठवाड्यासाठी, या संभाजीनगरसाठी किंवा मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यासाठी कोणतंही नवीन घोषणा केलेली नाही. आधीच आपल्या स्वतःच्या सवडीनुसार त्या ठिकाणी येऊन जाणं हे काही बरोबर नाही आहे. जर तुम्हाला हैदराबादला जायचं असेल भाग्यनगरला, तर भाग्यनगरला जात असताना तुम्ही त्या ठिकाणी मग उपमुख्यमंत्र्यांना इथं बोलवलं पाहिजे होतं. उपमुख्यमंत्री 5 वर्ष या ठिकाणी आले होते मुख्यमंत्री म्हणून, मग त्यांना यायला पाहिजे होतं. पण तुम्ही आमच्या मराठवाड्यातील सर्व स्वातंत्र्य सैनिकांचा, शहीदांचा, सर्व जनतेचा अपमान केला.